मुद्द्यांना बुलेट आणि नंबर देणे. आपल्या डॉक्युमेंटमध्ये मुद्द्यांना दर्शविण्यासाठी काही विशिष्ट चिन्ह किंवा अनुक्रमांक द्यावे लागतात. MS वर्डमध्ये चिन्ह किंवा अनुक्रमांक यांना बुलेट्स आणि न्यूमरिक असे म्हणतात. बुलेट्स आणि न्यूमरिक या कमांड्स होम टॅबमधील पॅराग्राफ ग्रुपमध्ये आहेत. 1. पहिले आपण या प्रकल्पामधील चांगल्या सवयींना दर्शविण्यासाठी बुलेट देऊ. पहिल्या 4 ओळींना सिलेक्ट करून बुलेट्स कमांडच्या ॲरोवर क्लिक करा आणि आवश्यक त्या बुलेटवर क्लिक करा. ते बुलेट त्या जागी आलेले दिसतील. 2. आता आपण पुढील ओळींना नंबर देऊ. नंबर देण्याकरिता ओळी सिलेक्ट कराव्या लागतात. त्यानंतर न्यूमरिक कमांड्सच्या ॲरोवर क्लिक करा आणि आवश्यक त्या नंबर प्रकारावर क्लिक करा. ते नंबर आलेले दिसतील.